भंडारदरा हे थंड हवेचं ठिकाण आहे. भंडारदरा म्हणजे काय, दऱ्यांचं गाव. खूप दऱ्या येऊन मिळतात, त्याला भंडारदरा असं म्हणतात, म्हणून त्याला भंडारदरा असं म्हणतात. त्याच्यानंतर गड, किल्ले, जंगल, पशुपक्षी. त्याच्यापैकी कळसुबाई हे महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे इथे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे धरणासाठी प्रसिद्ध आहे भंडारदरा. मी इथे कॅम्पिंग करणारा पहिला मुलगा आहे. मीच केशव वसंत खाडे. मी एक सर्वसाधारण शेतकरी कुटुंबामधला एक मुलगा आहे. मी 7वी 8वीला असताना डॅमला पर्यटक यायचे. पर्यटक आल्यानंतर ते विचारायचे, आम्हाला इकडे पिठलं भाकर भेटेन का, आम्हाला इकडे चणे फुटाणे भेटतील का, आम्हाला भजी भेटेन का, की इथे आजूबाजूला काय काय पर्यटन स्थळं आहेत का बघण्यासाठी. गड, किल्ले किंवा देवराई किंवा नदी, वॉटरफॉल हे दाखवायला कोणी आहे का, गाईड. गाईड काय हे पण मला माहीत नव्हतं. माझं शिक्षण इथे भंडारदऱ्यामध्ये झालेलं आहे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये. 12वीची परीक्षा दिल्यानंतर इकडे कुठल्याच प्रकारचा रोजगार नाही आहे सर. इथे राजूरला PO ऑफिस असतं, प्रकल्प कार्यालय. तिकडनं आदिवासींना स्कीम असते स्वयंरोजगार म्हणून. स्वयंरोजगार म्हणून एक टेंट कॅम्पिंग करण्याचं ठरवलं. तिकडनं आम्हाला गाईडची ट्रेनिंग दिली. मग लेक साईडला टेंट कॅम्पिंग कशी करायची, तिकडे टेंट कसे लावायचे, तिथे शेकोटी कशी द्यायची, मग त्यांना रात्रीचं जेवण कसं द्यायचं, पिठलं भाकरी. लोकांना बोलायचं कसं, माहिती कशी द्यायची, आजूबाजूचे स्पॉटचे नावं काय आहेत. लोकांना फक्त 2च स्पॉट माहीत होते, भंडारदरा धरण आणि रंधा फॉल. बाकीचं कोणाला काही माहीत नव्हतं. जेव्हा आम्ही गाईड ट्रेनिंग घेतली तेव्हा सगळे स्पॉट माहिती झाल्यानंतर त्याच्यामध्ये अमृतेश्वरचं मंदिर असेल, संदन व्हॅली असेल, कोकणकडा असेल, घाटघर डॅम असेल, त्याच्यानंतर आजूबाजूचे गड किल्ल्यांची नावं माझ्या लक्षात आले. जेव्हा मी व्यवसाय स्टार्ट केला तेव्हा फक्त 2च टेंट मला मिळले होते. ते टेंट वगैरे असतात ते शासनाने आदिवासींना फ्रीमध्ये 100% अनुदानावरती दिलं. मी स्टेप बाय स्टेप कॅम्पिंग चालू केली, शून्यातून निर्माण केलं. 2007 साली मी स्टार्ट केलं. तेव्हा कॅम्पिंग ही संकल्पना पण कुठं नव्हती महाराष्ट्रात, पण एवढं मोठा बोलबाला नव्हता. ये सब ऐसा सेटअप करते, ये पूरा सरकार का जगह है, इरिगेशन डिपार्टमेंट का, तो हम लोग उनको कुछ सालाना रेंट्स वगैरह पे करते. और ये हमारी दादा पर दादा की ज़मीन थी यहाँ पे, तो रोजगार मिलने के कारण वो सरकार हमको देता है परमिशन यहाँ पे टेंट वगैरह का. 10 वर्षापूर्वी 12 वर्षापूर्वी फक्त माझा एकट्याचा तिकडे 4 ते 5 ते 6 टेंट लागायचे प्रत्येक शनिवार रविवारी. आत्ता काही वर्षापूर्वी 3-4 वर्षापूर्वी इथे भंडारदऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणात कॅम्पिंग होते. हे
हे सगळं ओपन स्पेस दिसतंय ना तुम्हाला डॅमचा, तिकडे सगळे कमीत कमी 400 ते 500 टेंट एका वेळेस लावलेले असतात. एका टेंटमध्ये 3 ते 4 लोक राहतात. साधारण 2-3 हजार लोक तर आरामशीर येत असतात शनिवार रविवार. त्यातनं मग मी शिकत गेलो की लोकांची आवडीनिवडी काय आहे, पर्यटक इथं काय येतात. इथे निसर्ग आहे, इथे नद्या नाले आहेत, इथं डॅम आहे, पाणी आहे, वनस्पती आहे, म्हणूनच येतात. असे काही लोक असतात ना स्पेशल, ज्यांना कॅम्पिंगच्या व्यतिरिक्त जंगलाची आवड आहे, कल्चरची आवड आहे, त्यांना वेगळ्या प्रकारचे खेडेगाव बघायचे, त्या लोकांना आम्ही घेऊन जात असतो. आणि जंगल कॅम्पिंग प्रामुख्याने कुमशेत, त्याच्यानंतर हरिश्चंद्राचा पायथा, इकडे आम्ही जंगल कॅम्पिंग करत असतो. इकडे आहे ना मोठ्या बिल्डिंगी कुठंच काही नाही मिळणार सर. आता फक्त एखाद्या गाव जर लागलं ना छोटस, तिथेच तुम्हाला म्हणजे हे भेटेल. पर्यटन स्थळ म्हणून बऱ्याचशा गोष्टी आहेत ना, ते लोकांच्या निदर्शनास नाहीये, म्हणजे ते स्पॉटच माहित नाहीये लोकांना. ते स्पॉट उजेडामध्ये आणेल, उजेडामध्ये म्हणजे त्यांना प्रसिद्धी देईल. प्रसिद्धी मिळली, लोकांना माहित झालं, तिथे रस्ते झाले, पाणी झालं, राहण्याची सोय झाली, तर ऑटोमॅटिकच लोकांना रोजगार मिळणार आहे, ऑटोमॅटिकच त्यांना काम मिळणार आहे. आणि काम मिळाल्यानंतर त्यांचे मुलं बाळ चांगल्या शाळेतच शिकणार आहे. माझा जन्मच इकडे आहे ना. सगळ्यात महत्वाचं, टुरिझम मध्ये काम करताना मी पहिल्यांदा जागा शोधल्या, तालुका फिरलो, गड किल्ले बघितले. हे काही सहज असं जे एका दिवसात किंवा 2 दिवसाचं काम नाहीये, 15-20 वर्षाचं मेहनत आहे सर. एक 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 गोष्ट ही डोक्यामध्ये फिट केली. आपल्या फॉरेनर पर्यटक येतात तेव्हा ते कार किंवा त्यांच्या स्वतःची ट्रान्सपोर्ट हे अवॉइड करत असतात. ते लोकल ट्रान्सपोर्टने फिरतात किंवा पायी फिरत असतात. आणि त्यांना हॉटेलचं टिपिकल म्हणजे असं हे जेवण वगैरे ते नको पाहिजे, त्यांना लोकल जेवण पाहिजे असतं. जिकडे कोणी जात नाही अशा ठिकाणी, ते जंगल असेल, एखादं खेडेगाव असेल, वेगळ्या टाईप मध्ये एखादा वॉटरफॉल असेल, या गोष्टी ते शोधत असतात. जेव्हा मी माझा गाईड काम करायला लागलो किंवा टेंट लावायला लागलो, इथले स्थानिक गावातले आम्हाला याच्यात काय म्हणे, हे ते लोकांना बिनकामी फिरवतो, यांना टेंट लावतोय किंवा यांना गाईड काम करतोय, तुला भविष्य नाही या क्षेत्रामध्ये, तू कुठेतरी शिक्षकाची नोकरी कर, कुठेतरी शिपायाची नोकरी कर. हे सगळं आमच्या घरी मला खूप विरोध करायचे. कुठेतरी महिन्यातून 2-4 पर्यटक आले, ते 2-4 हजार जमले, कोणाला गाईड केलं, कोणाला जेवण घातलं. पण मी खूप स्ट्रगल केलं, खूप मेहनत घेतली, खूप लोकांना चांगल्या प्रकारची सर्व्हिस दिली, तेव्हा हा कुठं प्लॅटफॉर्म तयार झाला. मला एवढा आनंद आहे आज की माझ्यामुळे मी एकटा कुठेतरी जॉबला लागलो असतो, पण माझ्यामुळे 20 ते 25 लोकांचं रोजगार तयार निर्मिती झाली. जेवण असेल तर घरच्यांना काम मिळलं, बोटिंग असेल तर बोटिंगवाल्यांना काम मिळलं, तिथे ते टेंटवाल्यांना काम मिळलं, सिक्युरिटीवाल्यांना काम मिळलं. आणि ते फक्त माझ्यामुळे शक्य झालं. माझं जे पॅकेज आहे 24 तास पूर्ण तुमचं ॲक्टिव्हिटी, जेवण, लंच असेल, डिनर असेल, ब्रेकफास्ट असेल, स्टार्टर असेल, तंदूर असेल, तुम्हाला बॉनफायर असेल, तुम्हाला बोटिंग असेल, तुम्हाला राहण्यासाठी रूम्स किंवा टेंट्स असेल, हे सगळं त्याच्यात इन्क्लुडिंग असतं 2000 रुपये पर पर्सनमध्ये. तर या गोष्टी तुम्हाला बाहेरच्या हॉटेलमध्ये नाही मिळणार.
आणि आम्ही खूप ताजंतवानं जेवण देत असतो, घरगुती जेवण देत असतो. बाजरीची भाकरी असेल, तांदळाची भाकरी असेल, चपाती असेल, या सगळ्या लाईव्ह गोष्टी तुम्हाला चुलीवरती जे बनवतो ते बघतात, ते सगळं तुम्हाला आम्ही अरेंज करून देत असतो. माझ्याकडे सर फिल्म स्टारमधले पण लोक येऊन गेलेले आहेत, फॉरेनर्स पण येऊन गेलेले आहेत. नेदरलँड, स्वित्झर्लंड, त्याच्यानंतर अमेरिका असेल, इंग्लंड असते, ऑस्ट्रेलियाचे लोक येऊन गेलेले, 12 ते 13 देशातले टुरिस्ट येऊन गेलेले. भंडारदरा हे फक्त महाराष्ट्रापुरतं, देशापुरतं मर्यादित न राहता आंतरराष्ट्रीय थंड हवेचं ठिकाण बनलेलं आहे आता. आता सगळेच बोलतात सगळं चांगलं आहे, तू गाडी घेतली, तू रूम्स बनवल्या, तू रस्ता बनवला, तुझ्याला सगळ्यांना पोरं बाळांना चांगल्या शाळेमध्ये टाकलं, थोडंसं चांगली परिस्थिती झाली तर लोक चांगलं म्हणतात. आता थोडंसं शेट करतात. गाववाले पण म्हणतात मुलांनी चांगलं चालवलं, व्यवस्थित चालवा. आणि साहेब लोक पण मी सर्व्हिसलो होतो, त्यांनी पण चांगला सल्ला दिला आम्हाला. चांगलं बिझनेस चालले, चांगलं व्यवस्थित चालले. केशव 1 नंबर मुलगा आहे गावामध्ये, असं बरेचसे लोक म्हणतात. आणि आल्यावर त्याला सगळे लोक सलाम करतात, हे महत्त्वाचं आहे. असं बघून मला खूपच आनंद वाटतोय आणि अजून काम करावं अशी वाटतंय मला. जीवन, लाईफ हे एक ॲडव्हेंचर आहे. आपण त्याच्यामध्ये रिस्क घेतलीच पाहिजे, जोखीम पत्करलीच पाहिजे, तेव्हाच आपण कुठेतरी सक्सेस होऊ शकू. ती जी रिस्क आहे ती मी घेतली आणि आज जीवनामध्ये सक्सेसफुल आहे.